कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. अंकोला केंकणी ग्रामस्थांक तहसीलदार डॉक्टर चिक्कप्पा नायक हेमी दिले अभिवृद्धीचे आश्वासन. अंकोला तालुक्याच्या केंकणी गावच्या लोकांन मूलभूत सोलव्या वंचित जाल्ल्याबद्दल अंकोला तहसीलदार डॉक्टर चिक्कप्पा नायक हेमका मनवी दितरीत तहसीलदारान केंकणी गावाक भेट देऊन परीक्षण केले आणि स्थानिक ग्रामस्थांलो आढावा घेतलो. त्यावेळार गावात मूलभूत सुविधा वांचून वंचित आशिल्ल्याचे तहसीलदाराक नजरे हाडून प्रशासनाल्या अभिवृद्धी अव्यवस्थेचेर नाराजगी व्यक्त करून आपली व्यथा मांडली. गावचे ज्येष्ठ नागरिक रामचंद्र नायक हेमी सांगले की गावात संपर्काक रस्तो, वीज, नेटवर्क, आरोग्य सुविधा हेजो अभाव असून आपत्कालीन परिस्थितीत रस्त्याच्या दुर्व्यवस्थे लागून अस्पृश्यतेत पावचे कठीण जाता. गावात उभारिल्लो टॉवर अर्धवट अवस्थेत असून तेजेन नेटवर्क पूर्ण बंद असा. गेल्या बऱ्याच वर्षांच्यान रस्त्याची दुरुस्ती जाली ना जावन खूप त्रास जातात असे तहसीलदाराल्या नजरेक हाडले. ग्रामस्थांचे तक्रारी ऐकून तहसीलदार डॉक्टर चिक्कप्पा नायक हेमी तात्काळ उपाययोजना करचे आश्वासन देऊन संबंधित हेस्कॉम अधिकाऱ्याक कळवून ताबडतोब विद्युत ट्रान्सफॉर्मर बसवची सूचना दिली. तसेच BSNL अधिकाऱ्याक नेटवर्क समस्या सुव्यवस्थित करची सूचना दिली. रस्ता दुरुस्ती बद्दल आमदार श्री सतीश सल हेमचे कडेन चर्चा करून बेगीत उपाययोजना करतले असे आश्वासन दिले आणि परत येवच्या 1 महिन्यान आपूण या गावाक भेट देऊन अभिवृद्धीच्या प्रगतीबद्दल आढावा घेतलो असे तहसीलदार चिक्कप्पा नायक हेमी सांगले. या वेळार ग्रामस्थ, पंचायत सदस्य, महसूल विभागाचे अधिकारी हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमाक माहिती दिला. ರೋಡ್ ಅಂತ ಇರುವಾಗ ಪಂಚಾಯತಿನಲ್ಲಿ ರೊಕ್ಕ ಸಾಕಾಗಿದೆ. ನಮ್ಮ ತಂದೆಯವರು ತಮ್ಮ ಕೈಯಿಂದ ಒಂದು ಅಕ್ಕಿ ಮೋಡಿ ಎಲ್ಲ ಅಕ್ಕಿ ಹುಟ್ಟೆ ಬಡವರಿಗೆ ಹುಟ್ಟೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿಸ್ತಾರೆ. ಅದು ಬಿಟ್ಟೆ ಅದೇ ರೀತಿ ಹೋಯ್ತು ಕಾಲು ಜಿಪ್ಕೊಂತ ಹೋಗುದೇ ಎಗುವ ಹಿಂಗೆ ಹಿಂಗೆ ಜಿಪ್ಕೊಂತ ಹೋಗುದು. ನಾವು ಕಾಲು ಕಟ್ಟಿದ್ದ ನೀವೆಲ್ಲ ಬಂದರಿ ಅಂದ್ಕೊಂಡು ಬಂದು ಹೋಗುವ ಮೆಟ್ಟಿ ಆಗುವ ಬಂದೆ. ಮೊದಲು ಹಿಂಗೆ ಇತ್ತು ರೋಡ್, ಇದು ಚೇಂಜ್ ಆಗಿಲ್ಲ. ಮೊದಲಿಂದ ಹಿಂಗೆ ಇದು ಸತೀಶಲ್ಲಿ ಬಂದವಾಗ ಮಾಡಿಸ್ಬಿಟ್ರೆ ರೋಡ್. ಅದಕ್ಕೂ ಮೊದಲೇ ಇದೆಲ್ಲ ನಾವು ಸ್ವಂತ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದು ಬಗಿದೆ. ಕಾಲ್ದಾರಿ ಆಯ್ತಪ್ಪ ಗೊತ್ತಾಯ್ತು. ಬಾರಿಗೆ ದಾರಿ ಕಾರಿಗೆಲ್ಲ ಹೋಗ್ತಾರೆ ನೋಡಿ, ಆ ದಾರಿ ಹಿಂಗೆ ದಾರಿ ಇತ್ತು ಬಂದು ಸತೀಶಲ್ಲಿ ಬಂದ ಒಂದು ರಸ್ತೆ ಆಯ್ತು. ಅದನ್ನು ಹಂಗೆ ಹೋಯ್ತು. ಇಷ್ಟ ಆಗಲಾಗಿದೆ ಈಗೀಗ ಸದ್ಯ ಅದಕ್ಕಿಂತ ಮೊದಲೇ ಅದು ಅಷ್ಟರಲ್ಲಿ ಈಗಾದ್ರೂ ಒಂದು 15 ವರ್ಷ ಆಯ್ತು. 10 ವರ್ಷ. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. खबर सांगता हरीश नाईक. गोकर्ण बिचाचेर डॉल्फिनचा जीव वाचून 2 जणांन मानवतेचे धाडस दाखयले. कारवार. गोकर्णच्या समुद्र किनाऱ्याचेर सूर्या रिसॉर्ट लागीं सुमार 5 ते 6 फूट लांबीची डॉल्फिन लाटांच्या जोरान किनाऱ्याचेर आयिल्ली आणि ती श्वास घेवचेसाठी तळमळताली. हे पळोवन रिसॉर्टचे मालक यशवंत महाबळेश्वर गौडा आणि मधु गौडा हेमी ताबडतोब मदत केली आणि स्थानिकाल्या सहाय्यान डॉल्फिन परत खोल समुद्रात उदकासून तिगेलो जीव वाचयलो. या घटनेनंतर किनाऱ्याचेर जमिल्ल्या लोकांन या दोघाल्या मानवतेचे आणि धाडसाचे कौतुक केले. जोयडा तालुको विकासात आदर्श बनवचो आपले ध्येय आमदार आर.व्ही. देशपांडे. कारवार जिल्ह्याच्या रामनगर जिल्हा पंचायत क्षेत्रातल्या रामनगर, जगलबेट आणि असू ग्रामपंचायत क्षेत्रात उदाक पुरवणी करसाठीर 28 कोटी रुपयाच्या अभिवृद्धी योजनेसकट रामनगर परिसरातल्या विविध विकास कामाक राज्य प्रशासन सुधारणा आयोगाचे अध्यक्ष तसेच आमदार आर.व्ही. देशपांडे यांनी चालना दिली. हे उदका पुरवणीचे काम 2026 पर्यंत पूर्ण करून संबंधित गावात कायमस्वरूपी उदकाची व्यवस्था करतले असे या वेळार स्पष्ट केले. मागेलो मतदारसंघ विकासात
राज्यात आदर्श जावचो हेच आपल्याले ध्येय. जोयडा तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात जातलेला असून बाकी आशिल्ली अभिवृद्धीची कामां बेगीच पूर्ण करू आणि जोयडा तालुका विकसित तालुक्याच्या यादीत हाडू असे या वेळार देशपांडे हेमी सांगले. रामनगरच्या सरकारी हायर प्रायमरी शाळे परिसरात आयोजित केलेल्या कार्यक्रमात तेमी उलयताले. या वेळार रामनगर कॉलेज, हायस्कूल आणि प्राथमिक शाळे मुखाल्या रस्त्याच्या डांबरीकरणाक 25 लाख रुपये, माउंट कार्वेल हायस्कूल रस्त्यासाठी 20 लाख रुपये, रामनगर नवीन शाळा इमारतीसाठी 14.5 लाख रुपये तसेच शाळेचे 16 खोली दुरुस्तीक 26 लाख रुपया कामाक चालना दिली. असू ग्रामपंचायत क्षेत्रातल्या इळे दाबे हिंच्यान वयची पांढरी न्हंयतल्यान उदक 3 ग्रामपंचायत क्षेत्राक पुरवणी करतले. हे साठी पांढरी न्हंय ते रामनगर पर्यंत 28 किलोमीटर अंतराचो पायपलाईन घालतले. आवश्यक जाग्यार उदकाचे टाकी बांधतले. ते साठी दर्जेदार कंत्राटदाराक सूचना दिल्यात असे ते या वेळार सांगले. या वेळार काँग्रेसचे जोयडा ब्लॉक अध्यक्ष मारुती पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हेडबर, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवाजी गोसावी, गजेंद्र गांधले, तालुका पंचायत माजी उपाध्यक्ष विजय पंडित, युवा काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष अक्षय रावल तसेच विविध खात्याचे अधिकारी आणि ग्रामस्थ या वेळार हजर आशिल्ले. पिण्याची पाण्याची योजना कर्नाटक सरकारने 28 कोटी रुपये 22 योजना मंजूर केले. रामनगर पंचायत, असू पंचायत, जगल पंचायत ही पंचायतीला पिण्याचं पाणी देण्याची ही योजना आहे. ह्या योजनेला करून चालना दिली आहे. पांढरी नदी, हिरवा धाबा, पांढरी नदी इकडून पाण्याचा सोर्स ही पाणी येणार. 8 किलोमीटर पाईपलाईन लागते. अंदाज 28 किलोमीटर पाईपलाईन असणार. हे काम मार्च 4 काम संपूर्ण या भागातील लोकांना शुद्ध पाणी प्यायची व्यवस्था होणार. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात.
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.